एक नंबर. एक नंबर काम केलं ना हार्दिकने. हार्दिकला मॅन ऑफ द मॅच. नमस्कार, मी अक्षय नेरुरकर. मालवणी विरण बाजार चॅनलमध्ये तुमचं खूप खूप आणि मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, मागे बघताच तुम्ही यश, आशिष आणि हार्दिक आणि मी चौघेजण आम्ही इलो बांधावर गोलमो पकडूसाठी. आत्ताचा जो टाईम आहे ना तो पाणी भरता, त्यामुळे आपल्याक मिळा शकतं तशी शक्यता. तर आपण बघूया आपल्याक किती सो मिळता तो गोलमो. मी आता देवगडमध्ये असं आहे मामाच्या घराकडे, आणि ह्यो रस्तो दिसता तो आपल्याक मळई कावलेवाडी. ह्यो जो रस्तो हा समुद्री महामार्ग, म्हणजे मोठो महामार्ग नाही, आपण छोटो रस्तो आहे. पण इकडचं सीन भारी आहे बघा. तुम्ही बघतास, तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये पण बघितलं असतं असं आजीचं ज्यावेळी कालवा काढतानाचा व्हिडिओ होतो, तर त्या व्हिडिओमध्ये पण मी ह्याच ठिकाणी होतं आहे. आणि आत्ता पण मी परत पुढच्या आठवड्यात, म्हणजे एका आठवड्यानंतर परत तिकडेच येईल आहे. तर ते पुढे पुढे जातात. आपण चला लगेच बघूया आपण आपल्याला किती गोलमो मिळता तो. हा मार्गी चला, पहिली सुरुवात झालेली असा बघा अशी गोलमो बघ. आगच केल्याने नाही, आग विजली. मिळाला तर ह्यो बघा, ह्यो जो घड आहे ना, ज्या प्रकारे आंबे काढतात त्या प्रकारेच ह्यो घड. आपण ह्यो आंब्यांचो नाही, ह्यो त्याच्यासाठीच बनवलेलो स्पेशल. ही मोठी रिंग लावलेली आहे ते का, आणि ह्यो दांडो हे बघा. तो इकडे दिसतात आपल्याक, म्हणजे गोलमो असता ना तो दिसल्यानंतर आपण डायरेक्ट तिकडे गळ लावायचो आणि वरती उचलायचा, काय तो येता. जास्त ते फास्ट पळणारे पण नसतात. हार्दिक तुमका दाखवित होता कसे पकडतात ते. खतरनाक, एक नंबर आहे तो. केवढं गावलो तो तर झालं 50 रुपयाचं एक ऑटो. हार्दिक भारीच काम केलं रे. येतो बघा, उडता येतो बघा. साईडने उडताना छोटे दिसतात. पुढे बघूया. ही जी कडा ना, ह्या कडे नसतात, कडे. हा गावलो. मला भारी आहे यो. हार्दिक खय होतं इतकी वर्ष ट्रेनिंग काय गेलो गोलम्या पकडून. मस्त. त्याची शाळा पण पुरी नाही झाली तरी पण ह्यो सेटल झालो आता बिझनेस मध्ये. हे भारी आहे रे. खूप गावलो मगाच, एवढंच गावलो. काम झालं यासारख्या काम झालं, याचा आधी समाधान भारी. हा हे बघा दिसता एक नंबर दाखवते आम्ही. ह्याच्यात तुमका तो बघा दगडांच्या बाजू दिसता ना छोटं. तर बघूया. वा, एक नंबर. थांब जरा. हे बघा, नाही पडत. तर ह्यो आपल्याक जिवंत शंख मिळालो हा. ह्यो चलताना तुमका दाखवते मी. थोड्या वेळान बाहेर येलो का तुमका दाखवते. मोठा चिंबू व्हिडिओ करा. बाटलीत व्हिडिओ करा जरा उडतले बघा. एक नंबर काम केलं ना हार्दिकने.
हार्दिकला मॅन ऑफ द मॅच. विरणीवाल्यांचं काम झालं. खाली बघू शकता त्याचे पाय आहेत ते बघा. एक नंबर. ह्यो भरपूर गावलो हा मित्रांनो. ह्यो बघा, ह्यो खूप गावलो. दाखव. एक नंबर हा, भारी काम केलंस. काय नाही पुढे बघा. खतरनाक. एवढं तरी काढलं थोडस गावलो पण हा मिस्त्यावरतो बस झालं तितकं. एक नंबर. हे भरपूर आहे तो बघा. इथे शिडीयासारख्या दिसता ना, ते भरपूर आहे. बघूया आता काय काढता तो. हार्दिक बघा. आणि काढ. उलटो मारायचा ना, उलटो मारायचा ना. हा पुन्हा गेलो. अडक तरी अडकत. अरे येतो होत ताकद पुरत नाही. तसा नाही तो बा अजून हात आहे शिडीयाकडे. उलटो मार छान. पुन्हा उलटो मार. नाही गेलो रे. पण तरी पण खूप मिळालो बघा. भरपूर मिळालो. यासाठी प्रकल्पाचे सगळे प्लॅटफॉर्म केलेले आहेत. तर एक दिसता हे समोर ये. त्यासाठी एक वाडातर ब्रिज आहे. तुम्ही लास्टच्या व्हिडिओमध्ये कालवांच्या व्हिडिओमध्ये बघितला असतील. तो समोर दिसता तो. आणि आम्ही आता असो शाळेकडे. ही शाळा आहे बघा. आशिष तेली व्लॉग्स चॅनलचे सर्व व्हिडिओ बघा. मी पण केलंय गोलम्याचा व्हिडिओ. हा गोलम्याचा व्हिडिओ ह्यानी केला ना, तो बघा लवकर. हे खाई चाललं हे. बाबा तू त्याका शिकवू नको. मगासपासून पकडलं ना तर तिनेच पकडलं सगळं. ट्रेनर अरे काय केलं तो हार्दिक ट्रेनर. आता काय झालं वापरायला काय झाला. घराकडे बसतला इकडे ऍक्टिव्हिटी होती. हळूहळू खाली कसं टाकलं. चिमण्यांची सोय करतो. ठेवताच नाही एवढं वाटतो जंगलात. इकडे मार. आई पुढे येऊन मार. उडाली. तर मित्रांनो हे बघा, हे एवढे सगळे मिळालेले आहेत आपले गोलमो. उडिया मारतात ते अजून ताजेच आहेत. थोडेसे आहे ते बघा, बघू शकतास तुम्ही. आणि बरेचसे झाले. हे जवळजवळ 300-400 रुपये झाले ना. ते 300-400 रुपयाचे आम्ही केलो. म्हणजे या अर्ध्या तासात आम्ही ना
हैसून फक्त सुरुवात केलो आणि त्या साईड तिथपर्यंत या एवढ्या एरियात 300-400 रुपयाचं काम केलं मस्तपैकी. रोज जर असं झाला ना तर मग काय बघूकच नको, मग कसला कामच करूक नको. आणि काय तर मित्रांनो, मग अशी आपण जो पकडलो ना तो ह्या प्रकारे असं सुकत घालतो. ते आता कपड्यावर घातलेलो आणि डायरेक्ट घातलेलो असो, म्हणजे कसंही घातलं तरी चालतं. तो सुकल्यानंतर मग व्यवस्थित कुरकुरीत होता तो. ते बघा यासाठी घातलेलो, तकडे थोडं घातलेलो, हे थोडं घातलेलो. आणि हो आता जो का आणलं होतो पण आता यासाठी कुठेतरी घालतील. तर मित्रांनो, ते दोघेजण गेले गाडीयन पुढे आणि तुम्ही आता बघितलास किती गोलमो मिळालो. तर गोलमो तो आम्ही एक अर्ध्या तासात जवळजवळ 400 ते 500 रुपयाचा गोलमो आम्ही इकडनं काढलो. तर ही गोलम्याची व्हिडिओ तुमका कशी वाटली तुम्ही कमेंटमध्ये सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असतील तर सबस्क्राईबचा बटन दाबा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमका मिळाल. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसोबत भेटू, तोपर्यंत बाय बाय. एक नंबर. ह्यो भरपूर गावलो हा मित्रांनो. ह्यो बघा, ह्यो खूप गावलो. दाखव. एक नंबर हा, भारी काम केलंस. हा भांडी नाही दाखवतोय मी आता. भांड्यातलं त्याच्यात ओतलं तर समजलं माका.